नमस्ते, कसे आहात तुम्ही? आय होप तुम्ही मस्तच असणार. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं मंथली क्लीनिंग रूटीन. तर आपण महिन्याला किंवा 2 महिन्याला कोणकोणत्या गोष्टी क्लीन केल्या पाहिजेत, त्यामुळे आपलं घर तशाला तसंच सेट राहील. तर याच गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर जसं की जे आपल्या घरात पडदे लावलेले असतात ते मी सर्वच पडदे काढणार आहे आज घरामधले, आणि मी ते धुवून टाकणार आहे आणि दुसरे पडदे मी इथे लावणार आहे. तसंच की जे पडद्याच्या रॉडवर धूळ बसलेली असते ती धूळ, किंवा भिंतीवर जी धूळ असते ती, किंवा जे घरामध्ये जाळी लागते आपल्या ती, तर हे मी सगळे कामं 2 महिन्यातून किंवा 1 महिन्यातून जसं मला वेळ भेटत असेल तसं मी करते. तर आज माझ्या मुलांना सुट्टी आहे स्कूलला, तर संडे पण नाही आहे आज, पण तरी पण काहीतरी इलेक्शन आहे शाळेचं, तर त्याच्यामुळे आज सुट्टी आहे. तर माझी मोठी मुलगी साक्षी, जसं की तुम्हाला माहितीच आहे, तर ती मला हेल्प करेल आज कामामध्ये, आणि मला दुसरे कामं पण नाही आहेत शाळेचे करण्यासाठी, म्हणून मी हे कामं आज काढलेले आहेत. तर आपण घर तर रोजच साफसफाई करतो किंवा पुसून घेतो, झाडू मारतो, पण हे सगळं करायला वेळ लागतो. तर म्हणून मी हे 2 महिन्यातून एकदा साफ करत असते, सगळी धूळ वगैरे जे घरात आहे ती. तर मी आज सोफा वगैरे सर्वच क्लीन करणार आहे, आणि जे माझ्याकडे प्लांट्स आहेत आर्टिफिशियल प्लांट्स, तर त्यांनाही मी धुवून वगैरे काढणार आहे, पुसून घेणार आहे. तर फक्त मी आज हॉल आणि किचन ह्या 2 रूमची साफसफाई करणार आहे. तर मी एवढं जास्त डीप क्लिनिंग नाही करणार आहे, पण जे वरची जे साफसफाई असते, धूळ वगैरे जाळ्या वगैरे झालेल्या, तर तेच करणार आहे. आणि आज साक्षीला सुट्टी पण आहे, तर त्याच्यामुळे तिने मला सर्व खिडक्या वगैरे घासून व्यवस्थित क्लीन करून दिल्यात. तर किचन क्लीन झालेलं आहे. आता जे खिडकी वगैरे दिसत असेल तुम्हाला, तर कॅबिनेट वगैरे सर्व वरूनच पुसून घेतलेले आहेत. आणि आता हॉलची खिडकी साफ करते साक्षी, तर तिला जमतं वरती चढून करायला, म्हणून हे तीच करते कामं. ते मला बाहेरून चढून जमत नाही, आणि आतूनच फक्त खिडकी साफ केली तर ती व्यवस्थित साफही होत नाही. तर आता सोफा वगैरे सगळंच घाण झालं आहे, कारण जे आपण वरून धूळ झटकतो, जाळे वगैरे काढतो, तर पूर्णच घर क्लीन करावं लागतं, सगळंच पुसून घ्यावं लागतं. तर हे बघा, हे आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे सगळेच धुळीने घाण झालेले आहेत, तर म्हणून हे सगळे कामं करावं लागतं. तर भरपूर वेळ लागतो. आता मला सोफा वगैरे सगळंच क्लीन करावं लागेल, कारण सगळ्यांवर धूळ उडलेली आहे. तर म्हणून मला हेल्पला साक्षी पण असते, आणि ज्या दिवशी स्कूल नसतो त्याच दिवशी हे सगळे कामं शक्य होतात. तर हेच माझं रुटीन असतं मंथली, किंवा जेव्हा मला वेळ भेटेल. जर महिन्याला नाही भेटलं तर 1.5-2 महिन्याला पण मी हे सगळे कामं करते. तर हे सगळं कामं नाही केले तर आपलं घर एकदम मेस दिसेल. तर आपलं घर सेट राहण्यासाठी किंवा क्लीन राहण्यासाठी, छान दिसण्यासाठी हेच असतं माझं रुटीन. तर मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आज.
तर जे हे पडदे आहेत तेही धुवून झालेले आहेत आता माझे. तर हे पडदे मी मशीनमध्ये नाही धुवले, कारण त्याचे जे अडकवचे क्लिप असतात तर ते निघायची शक्यता असते मशीनमध्ये. तर म्हणून मी याला हातानेच धुते आणि फक्त याला अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते. त्याची धूळ वगैरे जो असेल घाण झालेला तर ते पूर्ण निघून जातं. फक्त याला अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि लगेच क्लीन होतं. तर आज मी जे टेरेस आहे तेही थोडंसं क्लीन केलेलं आहे. तर मी पूर्ण टेरेसच्या भिंतीवर पाणी मारून धुवलेलं आहे व्यवस्थित, कारण वरती पण खूप जास्त धूळ उडते. तर म्हणून मी जे झाडं वगैरे आहे त्यांच्यावर पण पाणी मारले आणि व्यवस्थित आज सगळंच घर माझं क्लीन झालेलं आहे. तर खूप बरं वाटत होतं मला आणि सगळं असं घर क्लीन झालेलं मला खूप छान फिलिंग येते, म्हणून मला असं घर क्लीनच आवडतं. तर आज माझ्या नंदीची मुलगी पण येणार आहे. तर ती आल्यावर मी आज तिची जी आवडते आम्हाला खूप जास्त मिसळपावची रेसिपी, तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तिला बनवायला सांगणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रियंका मिसळपाव बनवते. हे बघा काय काय घेतलंस प्रियंका, सांग कसं बनवणार आहेस. 2 कांदे, 4 टोमॅटो, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि खोबरं. आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत तेलामध्ये. त्याच्या हातचं आम्हाला मिसळपाव खूप आवडते. तर ती कसं बनवते मी तुम्हाला थोडंसं दाखवते.
आहे.